हॅलो, नमस्कार. माझं नाव तेजस देवे. मी MSc सेकंड इयर श्री शिवाजी सायन्स कॉलेजचा विद्यार्थी अमरावती. एकदा काय होते, एका मोठ्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त एका मोठ्या पार्टीचं आयोजन केलं जाते आणि त्या पार्टीमध्ये काही नेते अभिनेते हे हजेरी लावतात आणि त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आपला अतिदक्ष मीडिया तिथे हजर राहतो आणि त्यांच्या भोवती गारुडा घालतो. तर सर्वप्रथम ॲक्टर नाना पाटेकर हे कशी प्रतिक्रिया देईल? अच्छा है, अच्छा है, बहुत अच्छा है. इडली है, वड़ा है, सांबार है, अच्छा है, वड़ा पाव है. ये आलू की सब्जी है, बैंगन की सब्जी है. साले बनाने वाले ने फर्क नहीं समझा, तुम कौन होते हो फर्क समझने वाले. कलम वाली भाई क्रांति लाना चाहती थी, कलम के जोर पर काले वर्तमान को खत्म करना चाहती थी. कौन समझा उसकी बात? मैं समझा. कुछ अच्छा काम करके जा रहा हूं, सुकून है. आणि त्यानंतर तिथे येतात आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी. ते कशा प्रकारे प्रतिक्रिया देतील? मित्रों, मेरे प्यारे भाइयों बहनों, मैं आपके लिए आज एक बहुत ही अच्छी खबर लेकर के आया हूँ. मेरे प्यारे भाइयों बहनों, आज रात 8 बजे जो पार्टी का आयोजन किया है मेरे भाइयों बहनों, मैंने आज तक ऐसी पार्टी नहीं देखी. मेरे प्यारे भाइयों बहनों, पार्टी में गुजरात का ढोकला और भारत का प्यार था. मेरे प्यारे भाइयों बहनों, पार्टी में गाना बज रहा था कि बेबी को बेस पसंद है. मुझे जरा बताइए मेरे भाई बहनों, बेबी को बेस पसंद होगा लेकिन मोदी को ये देश पसंद है. मेरे प्यारे भाइयों बहनों, मेरे साथ बोलिए भारत माता की जय. आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे थोर नेते प्रतिक्रिया देण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार. महाराष्ट्राच्या जनतेने पार्टीमध्ये संसदप्रमाणे काही गोष्टी केली आहे, त्या गोष्टीप्रमाणे त्यांनी त्यांची सह करून घेतली आणि पार्टीचं आयोजन हे अतिशय अच्छा प्रमाणात झालेलं आहे. मी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून बारामतीमध्ये पण अशा प्रकारचं आयोजन घे अशा प्रकारचा शब्द तुम्हाला देण्यात येतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि शरदचंद्रजी पवार यांच्या मागे येतात त्यांचे पुतणे आदरणीय अजितदादा पवार. हे कशी प्रतिक्रिया देते? आज या ठिकाणी जमलेल्या आदरणीय पवार साहेबांच्या प्रमाणे बारामतीमध्ये पण अशा प्रकारचा कार्यक्रम घेऊ, साखर कारखान्यामध्ये पण अशा प्रकारचा कार्यक्रम घेऊ अशा प्रकारचा मी शब्द आज तुमच्या समोर देण्यात येत आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रकारे महाराष्ट्रातील पुढे नेण्याचे, महाराष्ट्राला प्रगतशील करण्याचे कार्य करत राहील असं मी तुम्हाला शब्द देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. क्या बात आहे भाई. आणि आपल्या भारताचे रक्षा मंत्री आदरणीय राजनाथ सिंह. आवाज ऐकला असेल अध्यक्ष महोदय, निश्चित तौर पर ये बात स्पष्ट कर देना चाहता हूँ कि विरोधियों की ओर से बात होगी तो विकास पर होगी, नहीं तो नहीं होगी. यदि बात होगी तो पार्टी पर होगी अध्यक्ष महोदय. त्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे आपल्या महाराष्ट्राचे नेते. सकाळी मी टीव्ही बघत होतो, टीव्ही बघता टीव्ही मध्ये अशा प्रकारच्या पार्टीचं आयोजन झालं असं समजलं. पार्टीचं आयोजन अतिशय बेमुतपणे झालेलं आहे आणि मी यावर माझं स्पष्टीकरण देणार आहे. थँक्यू. आणि त्यानंतर आपले निळू फुले महाराष्ट्रातील तो कोणतं करून द्या ॲक्टर, ते कशा प्रकारे प्रतिक्रिया देतील? वाड्यावर पण अशा प्रकारचं आयोजन व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे? बाई वाड्यावर या, वाड्यावर पण अशा प्रकारचा कार्यक्रम घेऊ हे असं मी तुम्हाला सांगितलं. आणि टाइम आहे तर एक विलन होते जुने आपले रजा मुरादजी, ते कशा प्रकारे म्हणतील? आई आई रोमाले कुत्तों की बोटी काट काट कर मैं बिकवा दो. इरफान खान बॉलीवुड एक्टर,
क्या भैया, क्या भैया, सिस्क एलईडी से बेस्ट एलईडी, एलईडी लगाओ बल्ब बुझ जाओ, एलईडी लगाओ बल्ब बुझ जाओ। थैंक यू।